आम्ही त्या नदी शेजारीच सुन्न होऊन बसलो होतो. आमचे हृदय जोर जोरात धडकत होते. माझ्या हातात त्या गिर्हाभूताचे केस होते. त्याची आठवण येताच अंगातून एक शिरशिरी येत असे. मला ते केस असे हातात पकडून फार किळस वाटत होती. माझे अंग शहारत होतं. पण आता असं हातावर हात ठेवून चालणार नव्हतं. नयनची तब्येत ती कोणत्याही परिस्थितीत अजून खराब होऊ शकत होती. मी आमच्या गाडीतील जवळजवळ रिकामी झालेली एक जामची छोटी काचेची बरणी आणली. ती त्या माणसाकडून नदीच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. पाण्यात उतरायचीही मला आता भीती वाटत होती. मी ते केस त्या बरणीत ठेवले. मी नयन बरोबर गाडीत पाठच्या सीटवर बसलो. गाडीची चावी विशालकडे सोपवली आणि आमचा प्रवास पुन्हा सुरू झाला. खरं तर मला आता गाडी चालवायची ताकदच उरली नव्हती. माझे हात अजूनही थरथरत होते. रात्रीचे 5:30 वाजले होते. भूतांचा प्रहर कधीच मागे सुटला होता. आता आम्ही थोडे बिनधास्त होतो. पण ती बरणी अजूनही मला स्वस्थ बसू देत नव्हती. थोड्याच वेळाने आकाशात प्रकाश दिसू लागला होता. सूर्य अजून उगवला नव्हता, पण उगवायच्या तयारीत मात्र नक्कीच होता. प्रवासाला आधीच उशीर झाल्याने अजून आमची गाडी काही मोठ्या घाटांच्या वळणावरच होती. डोंगर भाग असल्याने तिथे सकाळचं दाट धुकं पडलं होतं. तोही भाग झाडाझुडपांनी घेरला होता. माझा नुकताच डोळा लागत होता. इतक्यात एका विचित्र आवाजाने मी धाडकन जागा झालो. आवाज डोंगरातून येत असावा. मी गाडीची काच खाली करून बाहेर पाहिलं तर बाहेर प्रचंड धुकं पडलं होतं. आम्ही घाटाच्या एका वळणावर होतो. रस्त्याच्या एका बाजूला खोल दरी होती, पण धुक्यामुळे काही फुटांपर्यंतच दिसत होतं. मी विशालला लगेचच गाडी रस्त्याच्या कडेला थांबवायला सांगितली. या दाट धुक्यात गाडी चालवणं फारच भीतीदायक वाटत होतं. इतक्यात तो आवाज पुन्हा एकदा आमच्या कानी पडला. मला माहित होतं तो आवाज कसला आहे. ते एक भूत होतं. धुक्यामध्ये राहणारं, ज्याला लोक म्हणतात विरिकस. काही जण म्हणतात सकाळच्या शांत वेळी डोंगर घाटातून जोर जोरात वारे वाहतात. हा त्या वाऱ्यांचाच आवाज असू शकतो, पण तो आवाज मला तरी वाऱ्यासारखा सामान्य वाटत नव्हता. दुसऱ्या बाजूने विचार करणारे लोक म्हणतात हे विरिकस भूत आहे, जे सकाळच्या धुक्यात चित्रविचित्र आवाज काढून माणसाला घाबरवतं. अचानक असे आवाज कानावर पडल्याने ती व्यक्ती घाबरून वाहनाचा वेग वाढवते. तो आवाज त्यांचा पाठलाग करतच राहतो. ती व्यक्ती जितकी लांब पळते तितका आवाज अजून मोठा होत जातो आणि त्यातच या वेड्या वाकड्या वळणांवर वाहनांचा अपघात होतो. मी कोणतीही रिस्क घेणार नव्हतो. हळूहळू सूर्य डोंगर दऱ्यातून वर येऊ लागला. रस्त्यावरील धुकंही आता कमी होऊ लागलं होतं आणि तो आवाज अचानकच बंद झाला. जर तो वाऱ्याचा आवाज होता तर वारा हा अजूनही जोरात वाहतच होता. यावर जितका विचार करू तितकं या विरिकस भूताचं कोडं अजून गूढ बनत चाललं होतं.
पण आम्हाला नयनला लवकरात लवकर जवळच्या दवाखान्यात घेऊन जायचं होतं. नयनची तब्येत बरी होणार का? आणि त्या बाटलीत बंद असलेल्या त्या केसांचं मी काय करणार? पाहायला विसरू नका. पाहतोय.